मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे BBS विलेज किचन टीममध्ये। मी भानुदास तुम्हाला आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे। ती स्वीट डिश आहे चोंग। तर चला त्यासाठी लागणारं साहित्य बघूया, वेळ न घालवता। त्यासाठी मी घेतलेला आहे गूळ, काजू बदाम बारीक केलेले, खसखस, खोबऱ्याचा किस आणि गव्हाचं पीठ मळलेलं। तर चला या बघूया मित्रांनो, या। मजा यायला लागली। तेल राहून दे आता। टाकून घेऊया तव्यावरती। गूळ खिसून घेऊया याच्यावरती। त्यासाठी जाड गूळ घ्या, पातळ गूळ घेऊ नका। किसणीनं किसता येणार नाही तुम्हाला। असं लेयर पडायला पाहिजे त्या गुळाच्या खाली। ह्यावरती चवीसाठी एक खसखस थोडी टाकून घेऊया आपण। ह्याच्यावरती असं भाजून घ्यायचे आता आपल्याला। ह्याच्या साईडनं तेल आले, आता ह्याच्यामध्ये घालायला बघूया आपण। वरती
म्हणजे पूर्णपणे त्यात ते मिक्स होईल आणि त्याची टेस्ट येईल आपल्याला. जे वरचेवर राहणार नाही, हे भाजून घेतलं जाईल सगळं. हा जो गूळ वरती आपण किसून टाकला आहे, ते किसलेला गूळ त्यात मोरून जाईल आणि एक असं चोंग्याला आपला एक वेगळी गुळाची टेस्ट येईल. वरती खसखस टाकला त्यामुळे असं कसं आज गोडचा मूड डेन. आणखी एकदा हे दाबून घेऊया थोडं थोडं. जरा गूळ मला वरती दिसतोय, जरा जरा गूळ पिघळण झालाय. चला काढूया. चला तर या मित्रांनो, आपलं चोंग तयार झाले. खाऊन बघूया नेहमीप्रमाणे. आता खाण्याची मजा वेगळी आहे, चोंग्याची गोड. रोज नॉनव्हेज खाते, आज व्हेज. अप्रतिम कडक झालेलं आहे. काजू, बदाम, खसखस, खोबरं, स्पेशली बदाम वरती आलेलं आहे आपल्यासाठी. मस्तपैकी तुम्ही घरी ट्राय करून बघा आणि आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.